भारत पारतंत्र्यात असताना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू होते। यावेळी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा सुरू केली। तेव्हा या परंपरेला कोकणात पहिल्यांदा सावंतवाडी शहराने प्रतिसाद दिला। गेल्या 119 वर्षांपासून सालेवाडा इथं पारंपरिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जोपासली जाते। यंदा 120वे वर्ष असून सालेवाडा गणेशोत्सव मंडळाकडून 21 दिवसांचा हा उत्सव आजही जल्लोषात साजरा केला जातो। लोकमान्य टिळकांच्या संकल्पनेतून 1894 मध्ये महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाले। लोकमान्य टिळकांच्या या आवाहनाला कोकणातून पहिल्यांदा प्रतिसाद सावंतवाडी शहराने दिला। सावंतवाडीतील सालेवाडा इथं 1906 मध्ये कैलासवासी विष्णुशेठ सापळे आणि कैलासवासी सीताराम शेठ बांदेकर यांनी कोकणातील सर्वात पहिले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन करत गणरायाची प्रतिष्ठापना केली। या मंडळानं आज 21व्या वर्षात पदार्पण केलंय। कोकणातील हा पहिला सार्वजनिक गणेशोत्सव असल्यामुळे सावंतवाडी शहरासाठी भूषणावह आहे। सालेवाडा येथील मंडळामध्ये सुरुवातीला कैलासवासी केशव सापळे, कैलासवासी राजाराम बांदेकर, कैलासवासी राजाराम सापळे, कैलासवासी गोविंद विरनोडकर, कैलासवासी गोविंद मिशाळ, कैलासवासी गोपाळ कद्रेकर, कैलासवासी बाळकृष्ण पेडणेकर, कैलासवासी शांताराम गोवेकर, कैलासवासी आबा तळवणेकर, कैलासवासी यशवंत सापळे ही तरुण मंडळी होती। या मंडळींच्या पुढाकारातून हा गणेशोत्सव मोठ्या धुमधडाक्यात साजरा केला जाऊ लागला। आजही या मंडळाच्या माध्यमातून गणरायाची 21 दिवस मनोभावे सेवा केली जाते। संस्थानकालीन कालखंडामध्ये सालेवाडा येथील कैलासवासी विष्णुशेठ सापळे आणि कैलासवासी सीताराम शेठ बांदेकर हे संस्थानचे मोदी होते। त्यांच्या प्रयत्नांनी या सार्वजनिक गणेशोत्सवाच्या सजावटीसाठी राज दरबारातून सर्व साहित्य पुरवलं जायचं। तसेच श्री गणेश मूर्तीच्या विसर्जन मिरवणुकीसाठी पालखी, शृंगारलेले घोडे, वाद्यवृंद, होळी पुरवले जात असत। श्रींच्या मूर्तींची वैभवशाली विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आजूबाजूच्या गावातील लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहत। सावंतवाडी संस्थानचे रामराजा श्रीमंत पुण्यश्लोक बापूसाहेब महाराज हे श्रींच्या दर्शनासाठी आवर्जून येत असत। त्या काळी सालेवाड्यातील तरुण मंडळींच्या बरोबरीनं महिलाही गणेशोत्सव कार्यक्रमांमध्ये सहभागी होत असत। गणेशोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये भजन, कीर्तन, प्रवचनाबरोबरच शहरातील उच्च विद्याविभूषित तत्वज्ञानांची प्रबोधनपर भाषणं होत। सन 1940 ते 1950 या कालखंडामध्ये सीद पडते, अण्णा सावंत, भास्कर निखारगे, गुंडू बांदेकर, सखाराम उर्फ चिटलिंग चौकेकर, श्याम चिंगळे, दत्ता वेंगुर्लेकर, भाऊ सापळे, तात्या सापळे, आगा मोतीराम नार्वेकर, पांडुरंग ठाकूर, काशीनाथ कुडतरकर, दादा भोसले, आबा पेडणेकर, जगन्नाथ आणि विश्वनाथ तळवणेकर यांनी मंडळातील ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली या सार्वजनिक गणेशोत्सवाची जबाबदारी सांभाळली। या काळात स्वातंत्र्य लढ्यानं देखील उग्र स्वरूप धारण केलं होतं। त्यामुळे गणेशोत्सवाच्या प्रत्येक कार्यक्रमातून जनजागृतीचं काम या मंडळांनी करत स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला। या कालखंडामध्ये गणपतीची आकर्षक मूर्ती तयार करणं आणि गणपती पुढे सजावट करण्याची जबाबदारी कैलासवासी आबा पेडणेकर यांनी सांभाळली होती। दर आठवड्याला सजावटीमध्ये बदल केला जात होता। त्यामुळे शहरामध्ये या गणेशोत्सवाचं आकर्षण मोठं होतं। या काळात साफसफाई, दिवाबत्ती या महत्त्वाच्या बाबी मंगेश बांदेकर कुटुंबियांनी सांभाळल्या होत्या। सन 1951 ते 1980 या कालखंडामध्ये मंडळाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी सीद पडते यांनी सांभाळली। या काळात सालेवाड्यातील तरुणांनी गणेशोत्सव मोठ्या उत्साहानं आणि आनंदानं साजरा केला। 1989 ते 1990 या कालखंडामध्ये सालेवाड्यातील तरुण मंडळी अमरनाथ सावंत आणि राजा स्वार यांना मंडळामध्ये सामावून घेण्यात आलं। गणेशोत्सवाची सर्व जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली। कार्यक्रमासाठी लागणारा निधी गोळा करणं, कार्यक्रमांचं आयोजन करणं, मूर्ती पुढील सजावट करणं, श्री सत्यनारायणाची महापूजा, श्रींच्या मूर्तीची शहरातून भव्य विसर्जन मिरवणूक ही कामं या दोघांनी इतर तरुण मंडळींच्या सहकार्यानं उत्साहानं पार पाडली। अमरनाथ सावंत यांनी या काळात उत्सव समिती अध्यक्ष म्हणून काम पाहिलं। सापळे कुटुंबियांच्या ज्या वास्तूमध्ये हा सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला ती संपूर्ण वास्तू जमिनीसह 1990 मध्ये श्रीमती राधाबाई केशव सापळे यांनी त्यांचे पती कैलासवासी केशव विष्णू सापळे यांच्या स्मरणार्थ मंडळाकडे स्वाधीन करण्याचा निर्णय घेतला। नाना सापळे यांनी सालेवाड्यातील मान्यवर मंडळींची बैठक घेऊन सापळे कुटुंबियांना हा निर्णय सांगितला।
याच बैठकीत मंडळाची पुनर्रचना करण्यात आली। मंडळाची रीतसर नोंदणी करणं, मंडळाची नवीन वास्तू बांधण्याचाही निर्णय याच बैठकीत घेण्यात आला। दरम्यान 12 जानेवारी 1990ला नाना सापळे यांनी सापळे कुटुंबियांच्या वतीनं त्यांच्या मालकीची वास्तू बक्षीस पत्रानं मंडळाकडे सुपूर्द केली। गेली कित्येक वर्ष अखंडित 21 दिवस या गणरायाचं पूजन या मंडळाकडून होतं। विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम 21 दिवस या ठिकाणी राबवले जातात। सावंतवाडीकरांसह आजूबाजूच्या गावातील लोक सुद्धा या गणरायाच्या दर्शनासाठी आवर्जून उपस्थित राहतात। सध्या या मंडळाचे अध्यक्ष राजा स्वार तर उत्सव कमिटी अध्यक्ष म्हणून प्रतीक बांदेकर कार्यरत आहेत। यंदाचे 120वे हे वर्ष असून 21 दिवसात मोठ्या जल्लोषात हा सण साजरा करण्यात येणार आहे। यंदा गणरायासमोर जिल्हा परिषद शाळेचा आकर्षक असा देखावा साकारण्यात आलाय। दररोज आरती, भजनासह विविध कार्यक्रम या ठिकाणी भक्तिभावानं पार पडतात। तसेच यावर्षीही आरोग्य तपासणीसह विविध सामाजिक उपक्रम, स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।